श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग। जसं जगभरात पुस्तकांचं गाव आहे तसंच उभादांडा येथे कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जन्मगावी कवितेचं गाव हवं असं मंत्री दीपक केसरकर यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आजच्या मंगेश पाडगावकर यांच्या 10 मार्च या जन्मदिनी साकार होतंय। ही संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानाची गोष्ट असल्याची प्रतिक्रिया मराठी भाषा विभाग संचालक श्यामकांत देवरे यांनी व्यक्त केली। याबाबत आढावा घेतलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी। यांच्या वेंगुर्ला मतदारसंघातील उभादांडा येथे कवितांचं गाव याचाच ओपनिंग होतं आणि आपल्यासोबत याचे संचालक देवरेसाहेब नेमकी संकल्पना काय आहे आणि यासाठी तुम्ही किती घरं निवडलेली आहेत? नमस्कार। जसं जगभरात कवितेचं पुस्तकांचं गाव उभारलं गेलं आहे तसंच कवितेचंही गाव असावं असं माननीय मंत्री महोदय श्री दीपकजी केसरकर यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आजच्या मंगेश पाडगावकरांच्या वाढदिवसाच्या दिवशी साकार होत आहे। हे कोकणवासियांना आणि संबंध महाराष्ट्राला एक अभिमानाची अशी एक गोष्ट आहे। प्रत्येक दालनांचं एक विशिष्ट वैशिष्ट्य आहे। आता आपण हे जे दालन पाहतो आहे याच्यात कविवर्य मंगेश पाडगावकरजी यांच्या कविता आहेत। आता जे पुढचे 25-30 दालनं उभारण्याचा आमचा मानस आहे। याच्यामध्ये बहिणाबाई चौधरींच्या कविता, ग्रेसांच्या कविता, विवा शिरवाळकरांच्या कविता अशा वेगवेगळ्या धर्तीवरचे दालनं आम्ही साकारणार आहोत आणि कवितेला खरा न्याय आणि व्यासपीठ मिळवण्याचं एक साधन आहे आणि ते माध्यम आपण उभादांड्या याच्यातून आपण साकारण्याचा आपण प्रयत्न करतो। तब्बल 26 गावं आहेत आणि भारतातलं पहिलं दालन हे दीपक भाईंनी उभारण्याचा प्रयत्न। काय नेमकी संकल्पना आहे? खरं तर गेल्या 2 वर्षापासून उभादांडा गावामध्ये सातत्याने दीपकबाईंनी संपर्क साधून मंगेश पाडगावकर ज्यांचं हे जन्मस्थळ आहे आणि खऱ्या अर्थाने भारतामध्ये अशा पद्धतीचं काम आपल्या जिल्ह्यातील एक आमदार सन्माननीय आता सध्या त्यांच्याकडे मराठी भाषा एक खातं आहे, त्यांनी असं सांगितलं की पुढच्या 1 वर्षभराच्या कालखंडामध्ये उभादांडा गाव हे भारतातच नाही तर जगाच्या नकाशावर नेण्यासाठी संपूर्ण जेवढे महाराष्ट्रामध्ये कवी आहेत त्यांची सर्व काव्य प्रत्येक दालनामध्ये आम्ही खुली करणार आहोत आणि जी पुस्तकं आहेत लोकांना इकडच्या मुलांना याचं या ठिकाणी आवड निर्माण व्हावी हे सुद्धा त्यांच्या मागचं उद्दिष्ट आहे आणि खऱ्या अर्थाने जर हे त्यांचं स्वप्न आहे ते मला असं वाटतं की याच्यामध्ये प्रामुख्याने जे देवरे साहेब आहेत यांनी हा चार्ज घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने याला चालना दिलेली आहे आणि मला असं वाटतं की आजच्या त्यांच्या वाढदिवसादिवशी याची जी सुरुवात झालेली आहे ती खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये एक जे कवी आहेत या महाराष्ट्रामध्ये त्यांचा उगम झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वांना एक व्यासपीठ मिळणार असं मला वाटतं। वेंगुर्ल्यामध्ये हे एक दालन उभं होतं, काय वाटतं एक माजी नगराध्यक्ष म्हणून? अतिशय सुंदर असा उपक्रम दीपक भाईंनी या ठिकाणी राबवत आहेत। म्हणजे दीपक भाईंच्या संकल्पनेनं नवाबाके फिशरीज विलेज हा एक संकल्पना त्यांनी राबवली आणि ते प्रत्यक्ष साकार आहे। त्या ठिकाणी पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना या ठिकाणी वि. स. खांडेकर असतील या हे जे काव्यग्राम या ठिकाणी केलं ते कार्यक्रम या ठिकाणी आता होते आणि प्रत्येक म्हणजे घरामध्ये ते होणार आहे। ज्याप्रमाणे युरोपामध्ये किंवा बाहेरच्या कंट्रीमध्ये जसं पुस्तकांचं ग्राम आहे तसंही ग्राम या ठिकाणी करावं अशी संकल्पना आणि येणारे पर्यटक हे नुसते निसर्ग सौंदर्य बघायला येतातच नाही, असं जर काही त्यांना कविताचं ग्राम वगैरे असेल तर त्यांना पण ती उत्सुकता असेल। ज्याप्रमाणे आपली लोक ज्यावेळी फॉरेनला जातात व अशा ठिकाणी जाऊन त्याचा आस्वाद घेतात, वेगवेगळे इंग्लिश जे लेखक आहेत किंवा त्यांची जशी ग्राम निर्माण झाली आहे त्यांच्या पुस्तकांचा आस्वाद घेतात, तसा आस्वाद आपल्याला या ठिकाणी एकाच गावात अनेक कविवर्यांचा घेता यावा ही भाईंची संकल्पना प्रत्यक्ष साकारत आहे व त्याचबरोबर ती घरं ही पण त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि आजूबाजूचा भाग आर्थिक सक्षम ही पण एक संकल्पना भाईंची आहे। खरोखर अतिशय कौतुकास्पद काम दीपक भाई करत आहेत। तुमच्या गावाला याचा मान मिळतोय, सरपंच म्हणून काय वाटतं तुम्हाला? आमचं उभादांडा हे गाव मुळातच पर्यटनाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर पूर्वेला सह्याद्रीच्या उंच रांगा आणि पश्चिमेला संपूर्ण समुद्राच्या कुशीत वसलेलं गाव आहे। आज ना उद्या पर्यटनाच्या माध्यमातून हे गाव विकसित होत चालले आहे, परंतु पर्यटनाचा विकास होताना आज आपण बघितलं तर बऱ्याच वाईट गोष्टी पर्यटनाला जोडून येत असतात। परंतु आज जी पर्यटनपूरक
ही जी कल्पना आहे की साहित्यिक गाव प्लस पर्यटन गाव असं होताना मला नक्कीच भविष्यात ह्या गावाचा पर्यटनाच्या माध्यमातून विकास होताना येणारे साहित्यिक असो किंवा एका उच्च जातीक असो किंवा एका उच्च दर्जाचे लोक आमच्या गावास या निमित्ताने भेट देतील आणि माझ्या गावातील लोकांचा आर्थिक स्तर विकासाला एक चालना मिळेल. 100% उभादांड्याच्या विकासाला हा खूप मोठा हातभार असेल. मी त्यानिमित्ताने आमचे आमदार दीपकभाई केसरकर असो किंवा मराठी राज्यभाषेचे डॉक्टर देवराज सर असो त्या सर्वांचं मनापासून खूप आभारी आहे. कारण ही गावाची संकल्पना भाईंनी जरूर मांडली, परंतु खरं सांगायचं तर मी जेव्हा ह्या जागेवरती आलो तेव्हा सुरुवातीच्या काळात बऱ्याच उलटसुलट विषय होते की ही संकल्पना पुढे न्यायची नाही न्यायची, परंतु मी सगळ्या गावातील लोकांच्या मीटिंग घेऊन त्यांना एकत्र बसून त्यांना पटवून दिलं की ह्या माध्यमातून जर आपण विकास केला तर आज याचा किती फायदा आपल्या लोकांना सुद्धा होईल. कारण आज जर बघितलं तर आपली मुलंसुद्धा एक मोबाईल किंवा टी व्हीच्या आहारी पूर्णपणे गेलेली दिसतात, परंतु आपल्याला पूर्वीच माहिती आहे की पूर्वीपासून आपण म्हणतो की वाचाल तरच आपली भविष्यात पिढी वाचेल. हे जे आपण म्हणत आलो ते आज जवळपास 25 दालनं, आज एका दालनाचा शुभारंभ आहे पण जवळपास अशी 25 दालनं अद्ययावत दालनं आमच्या गावात होत आहेत. आणि या गावात ही होत असताना जसं पर्यटकांसाठी आपण म्हणतो, पण मी तर म्हणतो माझं जवळपास 10,000 लोक वस्तीचं गाव आहे आणि माझ्या गावातील लोकांना सुद्धा एक पर्वणी आहे. त्यांच्या भविष्यातील मुलांना इथे बसायचं एक चांगलं सेंटर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात माझ्या गावातून सुद्धा या पाडगावकरांच्या कवितांच्या गावाच्या रूपानं चांगली मुलं घडताना आपल्याला दिसतील. त्याचा भविष्यात आमच्या गावातील लोकांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी खूप मोठा त्याचा उपयोग होईल एवढं सांगतो. आज काय झालं असं की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर होऊन खूप वर्ष झाली, परंतु पर्यटक आकर्षित करण्यासाठी म्हणून ज्या विविध योजना राबवल्या होत्या त्या आतापर्यंत त्या पद्धतीने राबवल्या गेल्या नाही. माननीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज पर्यटक येतं म्हणजे कुठल्या प्रकारचे पर्यटक यायला पाहिजे तर ते विविध म्हणजे विशिष्ट विविध प्रकारचे पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत, आपल्या तालुक्यांमध्ये आले पाहिजे. म्हणून एक साहित्य क्षेत्रातले पर्यटक, साहित्य क्षेत्राची आवड असणारे पर्यटकसुद्धा ह्या ठिकाणी आले पाहिजेत. ह्या संकल्पनेतून आज हा जो काय उपक्रम राबवला भाईंच्या संकल्पनेतून, देवरे साहेबांच्या संकल्पनेतून हा जो उपक्रम राबवला जातो आहे त्याच्यामुळे आज ह्या वेंगुला आम्ही एक वेंगुलावासी म्हणून मला एक अभिमान वाटतो. आम्ही उभयदांडा गाव जे आहे ते वेंगुला तालुक्यामध्ये येतं. त्यामुळे लोकांचा एक तत्त्वज्ञानी ज्ञान प्राप्त करू शकणारे, ज्ञानाचे जाण असणारे असे पर्यटक ह्या ठिकाणी येणार आहेत आणि ते गाव त्याच्यासाठी आज प्रोत्साहन देतो. ह्याच्यातूनच सुद्धा स्तर ह्या इथल्या लोकांचा, इथल्या ग्रामस्थांचा वाढू शकतो. दालनावर वेंगुर्ल्याचा पाऊस पाहायला मिळतं, काय भावना आहे? अतिशय आनंद होतोय आज. अतिशय आनंदाचा असा हा वेंगुर्ल्याच्या नगरीचा आणि संपूर्ण भागाचा दिवस आहे. या जन्मावर, या जगण्यावरती शतदा प्रेम करावे असं म्हणणाऱ्या मंगेश पाडगावकरांच्या जीवनावरती आधारित वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा असे शब्द ज्या माणसाला सुचतात त्या मंगेश पाडगावकरांच्या जीवनावरती आधारित ह्या कवितांचा गाव म्हणून उभादांड्याचं हे गाव दीपकभाई केसरकरांनी निवडलं आणि एका कवी मनाच्या माणसाचा सर्वात मला असं वाटतं की कवी मनाच्या माणसाचा पुन्हा एकदा संपूर्ण लोकांना आठवण करून द्यावी वेंगुर्ल्याच्या माध्यमातून, वेंगुर्ल्याच्या पावसाची आठवण करून द्यावी. हे दीपक केसरकर साहेबांचं एक मनापासून मी त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी पडगावकर असतील किंवा अशा कवी लोकांसाठी सुद्धा मनापासून प्रेम केलेलं आहे. तर दीपक केसरकरांच्या माध्यमातून पाडगावकरांचा वेंगुर्ल्याचा पाऊस पुन्हा एकदा जनतेच्या समोर यावा हीच सद्भावना घेऊन मी धन्यवाद व्यक्त करतो. सर, लोकल भाषा मालवणी भाषेचे पण पुस्तकं इथे पाहायला मिळतील का? आता आपण असं करतो केवळ मालवणी भाषा नाही तर इथं विदेशी पण पर्यटक येतात सर. तांत्रिकरित्या आपण पुढे जाण्यासाठी ऑडिओ बुक निर्माण करतोय. म्हणजे जर्मनीचा माणूस इथं समुद्रकिनारी आला आणि त्याला एखादी मंगेश पाडगावकरांची कविता ऐकायची आहे तर तो कानाला ऑडिओ लावेल आणि ती कविता ऐकवेल. केवळ इथपर्यंत मर्यादित नाही. माननीय मंत्री महोदयांचं स्वप्न आहे इंग्रजी, हिंदी
याही कवितांचा अंतर्भाव करावा आणि कविता ही मराठीपुरती मर्यादित न राहता सर्व भाषिक असावी. आपल्याला ते देवरे संचालक आहेत मराठी भाषेचे. निश्चितच उभा दांडा गाव दीपक केसरकर आणि कवितांचं गाव निवडल्यानंतर या गावामध्ये आज दालन उभं होतंय. मात्र तब्बल 26 दालनं या गावामध्ये निर्माण होणार आहेत. त्यामुळे पर्यटकांना आणि देशी विदेशी पर्यटकांसाठी खास वेगळी पर्वणी असणार आहे. कॅमेरा वेदांचा भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.